नमस्कार, मी मनालीस किचन मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आजची रेसिपी आहे मालवणी फिश फ्राय। तर मालवणी फिश फ्राय बनवण्याआधी मी ते फिश विकत घ्यायला इथे आलेली आहे। चला तर मग मी तुम्हाला दाखवते आज मी कुठला फिश विकत घेणार आहे। तर इथे तुम्ही बघाल हा गोल्डन पॉम्फ्रेट आहे। अच्छा, हा चांगला मासा आहे, आता आम्ही हा घेतोय। मालवणी फिश फ्राय बनवण्यासाठी लागणारे साहित्य हे एक मोठा पापलेट मी घेतलेला आहे। त्याचे मी 5 तुकडे करून घेतलेले आहेत। हे चवीपुरतं मीठ आहे, पाव टीस्पून हळद, अर्धा टीस्पून मालवणी मसाला, हे 2 टेबलस्पून कोकम आगूळ आहे। जर तुमच्याकडे कोकम आगूळ नसेल तर तुम्ही एका छोट्या लिंबाचा रस वापरू शकता किंवा 1 टीस्पून आमचूर पावडर वापरू शकता। ही 1 टेबलस्पून आलं लसूण मिरची पेस्ट आहे आणि हा कोटिंगसाठी अर्धा कप रवा घेतलेला आहे। तुम्ही रव्याच्या जागी तांदळाचं पीठ पण वापरू शकता, पण शक्यतो सर्वांच्या घरी रवा अवेलेबल असतो म्हणून मी रवा वापरून ही रेसिपी करणार आहे। आणि मासे फ्राय करण्यासाठी 4 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे। तर आता आपण पापलेटला मॅरिनेट करणार आहोत। तर आधी ही आलं लसूण मिरची पेस्ट आपण पापलेटला दोन्ही बाजूनी व्यवस्थित लावून घेऊया। आणि आता हे कोकम आगूळ पण चांगलं लावून घेऊया। आणि हळद आणि मीठ पण व्यवस्थित लावून घेऊया। कधी पण तुम्ही बाजारातून मासे आणाल तेव्हा सर्वप्रथम ते स्वच्छ धुवून घ्या आणि त्याला मीठ, हळद आणि लिंबाचा रस लावून ठेवा, म्हणजे मासे खराब होत नाहीत। तर आता आपण पापलेटला चांगलं मॅरिनेट केलेलं आहे। तर हे पापलेट आपण 5 ते 10 मिनिटं ठेवून देऊया। तर आता आपण कोटिंग रेडी करूया। तर आता हा आपण रवा ह्या प्लेटमध्ये घेऊया। कोटिंगला थोडा तिखटपणा यावा म्हणून हा थोडासा मालवणी मसाला पण आपण ह्यामध्ये ऍड करणार आहोत। आणि हे चवीपुरतं मीठ घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया। इथे माशाला तिखटपणा येण्यासाठी मी आलं लसूण पेस्ट बरोबर हिरवी मिरची पण बारीक केली होती। तुम्ही हिरव्या मिरची ऐवजी मालवणी मसाला किंवा लाल तिखट पण वापरू शकता। तर आता आपण एक एक पीस चांगला कोट करून घेऊया। तर आता आपण पापलेटचे पीस तळून घेणार आहोत। आता ह्या पॅन मध्ये मी थोडंसं तेल टाकत आहे। तेल चांगलं तापलेलं आहे। तर आता आपण गॅस मंद ठेवणार आहोत इथे आणि मंद आचेवरच आपण 10 मिनिटं मासे तळून घेणार आहोत। आता माशाची एक बाजू व्यवस्थित फ्राय झालेली आहे। आता आपण मासे परतून घेऊया आणि आपल्याला आता ही दुसरी बाजू सुद्धा साधारण 10 मिनिटं मंद आचेवर तळून घ्यायची आहे। तुम्ही पाहाल तर आपले पापलेट छान फ्राय झालेले आहेत। तर आपण आता हे सर्व करूया। तर असं आपलं हे मालवणी फिश फ्राय तयार आहे। तुम्ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा। प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब। थँक यू।